अनंत टी दे रिफ्रेश हमी। रिपोर्ट कार्डवर मंत्री निवड असती तर चित्र वेगळं असतं असं पत्रकारांशी बोलताना आमदार दीपक केसरकर म्हणालेत। ते असं नेमकं काय म्हणालेत पाहूया। सरकार साहेब अडीच वर्षानंतर परत मंत्रिमंडळात परत चेंजेस होणार आहे। 2.5 वर्षाचं रिपोर्ट कार्ड बनवलं जाणार, 3 नेते प्रमुख। मला काय रिपोर्ट कार्ड वगैरे हे मला काय माहिती नाही। रिपोर्ट कार्डवर जर मंत्र्यांची निवड झाली असती तर वेगळी निवड दिसली असती आणि त्याच्यामुळे हे सगळं बोललं जातं। आणि ते बोलण्यामागे दुसरे एक उद्देश असा सुद्धा असतो की जे लोक मागे राहिलेत, खरं तर अनेक लोक जे एफिशियंट आहेत, मागे राहिलेले आहेत, त्यांना 2.5 वर्षानंतर संधी मिळेल याची मला खात्री आहे। कारण शिंदेसाहेब जसं सांगतात तसं वागतात, हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे। त्याच्यामुळे 2.5 वर्षानंतर जी लोक मागे राहिलेत, समजा काही लोक तरुण आहेत, त्यांना संधी नाही मिळाली, नाराज झाले, त्यांना सुद्धा लवकरच संधी मिळेल। आणि त्याच्यामुळे त्यांनी नाराज होऊ नये, पक्षामध्ये काम करावं, सरकारला पाठिंबा द्यावा आणि एक सरकार म्हणून आमदारांची सुद्धा भूमिका असते, ती भूमिका चांगल्या तऱ्हेने त्यांनी निभावावी। पक्षातले काही आमदार उघडपणे नाराजी व्यक्त करत आहेत, मीडियाशी बोलत आहेत, याच्यामुळे कुठेतरी पक्षातलं वातावरण बिघडतं असं वाटत नाही? कारण का बोंडेकरांनी प्रतिक्रिया दिली, प्रकाश सुर्वेंनी प्रतिक्रिया दिली आणि स्वाभाविक आहे त्यांची देखील काहीतरी नाराजी असेलच ना। त्यांनी संयम बाळगला पाहिजे। 2.5 वर्षानंतर आता जी तुम्ही नावं घेतलीत हे 100% मंत्री होणार आहेत। बघा, गोगावले साहेब मंत्री होणार होते, त्यांनी 2.5 वर्ष वाट बघितली, त्यांना चांगला निर्णय मिळाला, ते आनंदी आहेत। तसाच आनंद सर्वांना मिळेल आणि लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला मला आवडतं, कारण मी साहेबांचा भक्त आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।